आपका प्लेन में पहली बार? जीप से इंजन गरम होन बंद पड़ता तस भी मना चाहत नसत ना रे बड़ा? नहीं, मी सिंधु दाई सबकर, तू काय करतोस बाळा? मी पायलट आहे. नहीं, मैं छुट्टी पे हूँ. बाकी सब लोग अपना काम कर रहे हैं. अजीब बात, घाबरू नका बाई. बाई नहीं, माई म्हण. सगळे जण मला माईच म्हणतात. माझी मुलगी सॅन होजे में है, उसी से मिलने जा रहा हूँ. चांगले, तुझ्या सारखा बाप सगळ्या मुलींना मिळू दे. पोरीला एकुरवळा झाला ना तरी त्यांना आपला बाप भेटीला यावासा वाटतच असतो बघ. तुम्ही पण वही पुढे माई जोडत जा रे, ऐकायला बरं वाटतं. हो, मी भाषण द्यायला चालले सॅन होजे. ते मराठी साहित्य संमेलन भरलं ना, पहिल्यांदाच भरते. मी पण पहिल्यांदा जाते. सगळा पैलटकणीचा मामला म्हणून हवा टाईट. भीती वाटते तर नीचे देखे मत माई. नाही, आता भीती गेली, आता गंमत वाटते. गंमत? हा, वरून कसं सगळं मुंग्यागत दिसतंय ना. मी तिथून खालून वर बघायची ना विमानाकडे, तेव्हा मला वाटायचं एवढ्या फुटभर विमानात एवढी माणसं बसतात कशी. विज्ञान माहिती नव्हतं ना, सगळं साज्ञान. मुलांनो, आता आपण गणित सोडवूया. शंभर संत्री आपल्याकडे आहेत, त्यापैकी 30 संत्री बाद झाली, पैकी 20 संत्री विक्री केली, तर आपल्याकडे राहिली हे बघा, हे उद्याला गणित सोडून आणायचं आहे. स्वतःला काय तू स्कूल इन्स्पेक्टर समजलीस की काय? कोणत्या बी वेळेला वर्गात घुसायला? उद्यापासून पहिल्या टोल्याला येत जा, कळलं? Enjoy your meal, ma'am. Bet for you, sir. Thank you. Excuse me somewhat. Oh, sir. Thank you. अभी शाकाहारी लगती हैं. हो, ते गिधाडासारखं लचके तोडून खाल्लेलं मला नाही आवडत. पोटाचं स्मशान नाही बनवायचं मला.
ये छोटे छोटे बक्से में खाना आपको जमेगा? न जमेगा काय झालं? जाफे के फूल का प्लेट पहली बार सुन रहा हूं। पानी एवढंच मिळतं का रे? तुम्हा सर्व लोकांनी जे शिक्षण मिळून राहिले त्यामागे महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा युगपुरुषांचे जोरदार प्रयत्न राहिले बा। सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा काढली। यावर्षी परीक्षेत यावर प्रश्न विचारण्यात येतील। ये पोट्टे कुठे पळून राहिली तू? आता जर गेलीस तर उद्याला वर्गात फेर का बघ। तुझ्या बापानं तुला म्हशीच्या मागणं सोडली का रानात सोडली का एमची? ए डोळे फाडून काय बघून राहिली माझ्याकडं? चल जा म्हशीना घेऊन, नाहीतर तुले उभे गाडी ना। माया पोटाला ही पोट्टी आली, काय करायची साळण काळा। 10 वर्षाची झाली, घरकाम स्वयंपाक पाणी शेणसडा कवा शिकणार शाळा शिकत राहते तर? शिकेल तर पुढे जाईल। आता कुठं पुढे जाईल? बडनेरा का दिल्लीला पाठवता तिला? अहो पोटीने पुढे जायचं म्हणजे लगीन करून सासरी जायचं, 2 पायरी जायचं, 4 खांद्यावरूनच यायचं, हीच रीत आहे आणि तीच पळायला पाहिजे। काय ग तू काय ते बसली ऐकत? चल जा उठ, म्हशीले चारा घाल। चल जा दुनिया हे
से जावरिया हे भास्कर। Excuse me, sir. Thank you. Here you are, sir. Excuse me, sir. कुछ मदद करूँ? ओ, माझ्या भाषेतले नाही ना? लाई, मैं भर देता हूँ. Your first name? Sorry. तुमचं पहिलं नाव? चिंदी. कोणाची गबाळ तू? अभिमान साठेची. काय करायचं? तुम्हीच ठरवा. आता मधल्या वेळेत का असेना, पण शाळेचं रोज तोंड बघून जाते ती. हुशार आहे. चिमणी उडवली, घ्या. चौथी पास झालीस रे तू. बस साइन करना है. हे काय रे बाळ? ओ माय, हमारा जहाज इस वक्त कहाँ है और हम कहाँ जा रहे हैं इस नक्शे से पता चलता है. हे बघा ना, अमी आता इकडे इकडे आओ. यहाँ से हम यहाँ घूम कर या सैन फ्रांसिस्को. सकाळकडचे लोक तयार झाले ना पप्पा, आणि माझ्या काळजावरचं वजह उतरलं बघा. होय की? या मागा ती 12 वर्षाची झाली, आणि ही सोयरीक जुळली नसती तर मुहूर्त सोडून गेला असता. नंतर 12 वर्षात मुहूर्त नव्हता. मग ही 24 वर्षाची झाली असती, आणि मग कसलं उजवणं आणि कसलं गाभवणं. द्या इकडं. पाणी खोबऱ्याचं नाव नाही, लग्नाचं जेवण असं असतंय थंडगार. पाहुणं जरा दमानं, लग्नाचं जेवण आहे. 12 उशीर आली म्हणून थंडगार झालं जेवण. पुन्हा चुलपेटू. कारण काय सांगून राहिले तुम्ही? हात जोडायचे आणि माफी मागायची. आपली पोटीची बाजू आहे ना ही, भी मलेच तुम्हाला सांगायला पाहिजे. ए रखमा, असं कवा भर चालायचं ग? लई नाही, थोडे तरी मजुरी मिळायला गव आहे आपणास. नाही काय म्हणायचं तरी?
माझ्यावर का जाऊन राहिले तुम्ही? तुमचा शेणवडा म्या उचलायले का? लिलाव म्या करतो का? मेळा लागलाय काय बघत राहिली तू? तिकडं पाहण्यासाठी आई वाट बघून राहिली, घराकडं राहायचं. चल सारखी उभी काय राहिली तिकडं? चल आवर बिगी बिगी. अरे तुझ्या बायकुले पोट्टे काढ्याचे मालूम आहे,
वागव्याचे मालूम नाही. पोट्टे पावसात भिजून लगदा व्हायला आले तरीच बूड हल्ला नाही. करती का तर भाकऱ्या करती. भाकऱ्या भाकऱ्या पाय त्या परीस कोयसा बरं बाप्पा. शेवटी घरानं काय चार पोपाट्याचं मी दोन गाईचं. आपल्या गाईच्या शिंगांची गिनती केली तर झाप लागल तिच्या पुऱ्या खानदानाने. ए दळबदरी आय काय बोलून राहिली ऐकलं नाही. घरभर सामान पसरून काय वाचून राहिली तू. ए गा रूपा पचवत होते माया चौथी पाच चा तुझ्या आईच. पुढे जाते बायको म्हणून आलीयस. बायको म्हणूनच राहायचं. अशी काय बघून राहिली तू. मॅम कुड आय गेट यू सम डेझर्ट. काय हवे तिला. नाही वो स्वीट डिश के बारे में बोल रही है. गुड पुरणपोळी मिळेल. सॉरी तुझ्या भाषेत विचार ना पुरणपोळी. सर इट्स ऑल राईट आय जस्ट टेक सम फ्रूट्स. थँक यू. यू वेलकम. ये लीजिए. ये अचानक पुरणपोळी का ख्याल कहाँ से आया. असंच काल परवासनं पुरणपोळीवर मन गेलं आणि सकाळची कडची वाट धरली. अण्णाजी तुम्ही बसा पटकन करून आणते आणि खाऊ घालते. नुसत नुसत्या जीवा लेकीच्या गावा पुरण पोळी खावा. चिंदे या सासवानं जमलं तर सुनांना बी कडी कुलपत घालून राहतील.
आता काय राहिलं ते मग फक्त कडी कुलूप नाही चूल पेटू का पेटव मी पहिलं सासूरवच घालत्यात आता माझं मन पुरणपोळीत बघ कुणी नाही तोवर अन्ना जे आनंदानं खाईल तरी मला वाटायचं तुला खूप शिकवाव कमळे मास्तर मला नेहमी म्हणायचं साठे तुझं नाव अभिमान पण तो बाळगण्याची हुशारी फक्त तुझ्या चिंतित आहे शिकवा तिला म्हशी मागणं सोडवा तुझ्या आईला हे कसं कळावं तिला पोरीची जात उजवान मोकळ व्हा एवढीच कळली आईचं काय बा इथं पण लिहिलं वाचलं की सासू जावा नवरा सगळे डोळे वाटून बघतात अडेने उगाच राहिले काय आता उशीर झाला तरी एक सांगतो शिक्षण म्हणजे नुसतं लिहिणं वाचणं नाही जिंदगीत आपल्या जीवाला वाटल मनाला पटल तेच करीत राहणं हे पण शिक्षण झालं की दुनिया इकडे तिकडे झाली तरी मी तुला सांगतो मी तुझ्या मागे आहे यांना शपथ माये गावाले घराजळ हिर पण इथं यो पाण्याचा त्रास मला लई भारी पडते पाण्याचं जाऊ दे पण शेणाचं काय फॉरेस्ट वाले आपल्या पाट्या उचलून नेतात पण त्या दमराजीच्या शेणाला हात पण लावत नाहीत शेट आहे ना तो त्याच्याशी आपलं बारदान लावू पाहते मी काय माझ्या पोळीवर तूप लाटायची गोष्टी नाही करत फिर्याद सांगते आणि त्याची दाद मागितली तर त्यात वाईट काय काल बाका येऊन राहिला तर बारा हातीचं बळ येऊन राहिलं इले आज बाजाराला गेलो तिथं कळलं तसाच उलट्या पावली आलो जायच्या आधी जणू भेटा येऊन गेले तू निघ लवकर तिकडं कोळंबा नको नाहीतर ते फॉरेस्ट वाले लाकड विशील लग्न ठेवणार जाळ आहे कसा झालाय माय तू पण घे ना आया लोगड्याला पोलकच नव्हतं पण शिवून दिलं बापा दर्जीन मला मोठ्या काठाची पाहिजे होती अजून पण आपल्या बाचा घर मोठ्या काठ नेसून कुठे जाऊन राहणार होती तू उगा दिवाळीला तोंड वाजवू नका आम्ही काय दाखला सोनबाई नाही आम्ही बी खात्या पित्या घरच्या आहोत राणीवाणी श्रीमंतीत वाढलो चल ये
काय झालं? बांगडी वाढवली भाऊजींनी काय चातंड दिला म्हणून हात पिरगळला. आता झाली चुकी, पण म्हणून धीरांना हात उचलावा का? तुम्ही उचलला असतावाय त्यांच्या बायकांवर. मला तुम्ही मार जोडा काय पण करा, पण तुमच्या सगळं रानात घेऊन चला. तिथे जनावरात राहीन मी, पण या माणसात नको. तू नीट राहा, मी आहे ना तुझं नवरा, आहे ना मी. घरात सण, मी तुझी बायको स्वतकात बसली, जावळ साडी सुई घेऊन गेल्या तर ही पलटून खाली पाहिले नाही. एवढा तोरा, मी म्हणते तोरा असावा ना बाप, तोरा असावा, पण कोणाले आम्ही हरलो बा. तूच पाय दिवाळीच्या टायमाला कशी वागते तुझी बायको. जास्त मार जोडजो नको, आपली समजली झालं, दिवाळी आहे ना. याला पण झोपव की ग. सरकार आहे की मुघल? यांदे डोकार ठोडू नका साहेब, गाडीत घालून चौकीत न्या. बघूया, कलेक्टर साहेब येऊन राहिले ना, ते बोलतील काय ते. कलेक्टर साहेब पण हेच सांगून राहिलेत. काय हो बाई, गाड्या काढावल्या? टके कर, व्हॉट्स अ प्रॉब्लेम? काय नाही साहेब, सरकारी कामात दखलंदाजी करते पोट्टी. साहेब साहेब, आम्ही पिढ्यान पिढ्या गाय म्हशी राखतो, त्या दह्या दुधावरती आमचा रोजगार. आता गायीचं शेण येतं ढेरभर, सरकार आम्हाला शेण उचलायला होतं पण मजुरीच देत नाही आम्हाला. ना शेण ना लिलावातला हिस्सा, हे फॉरेस्टवाले गाय चरू देत नाही, लाकूड फाटा बी उचलू देत नाही. आम्ही इकडले, आमचे वाडवडील इकडले, मग आमच्या गायीचं शेण आम्हाला का नाही? म्हणजे गाय आम्ही पोसायची आणि तिच्या शेणावर मालकी सरकारची. वय खरं बोलत नाही साहेब, बरोबर बोलतायत ते. शेण नाहीतर काहीतरी मोबदला मिळायला पाहिजे त्यांना. मी वन मंत्र्याशी बोलून घेतो. आज पुऱ्या गावात हाऱ्याच्या बायकोचाच गाजा वाजा बाप्पा. अभिमान साठीची पोर हुशार असं बी म्हणत होते कुणी कुणी. हा बालहानपणीच लगीन झाल्यावर दादलाच. गरम आहे तोवर खाऊन घे, 4 महिन्याचे अस. आणि दूध बी घे, दूध पाजाया लागतंय. अगं घे. Thank you.
अरे अरे आज गाई मशी नाहीत. मशी सोडून चालते का साहेब? घरले गाईला भी ध्यान द्यायला लागते. घरले गाईला आवर जरा. आजकाल लय चुरू चुरू बोलते. लाद गायली असती पण 9 महिन्याची पोटोशी आहे. ये हडव्या भले सांग तुझी पोटोशी आहे म्हणून. हा तुझ्या बायकोला देश गेलेत मायामुळं. मायामुळं जा विचार तिला. खाल्लेलं शेण उलट्या नको म्हणून तिने तमाशा केलाय. तू राहिला मशी राखत आणि तूही गाय दुसऱ्याच्या दारात. गावभावाने रांडे वरमाला तिच्या राहिली दमड्याच्या खाली झोपून शेण खायले. तू हे पोर माया नाही. बाहेर निजून मायापत्रक टाकले तुझ्या पोटातले माया नाही तर हे दावे तरी कायले. जेवायचं नाही तुले. ए पुट्या चल पटकन आज चला. दोघं चला बरं पटकन चला जेवून घेऊया. तिथं कुठे जाऊन राहिला? चला.
नमस्कार. प्रणाम माई. वेलकम टू सैन फ्रांसिस्को. मी गाडी घेऊन येतो. अरे या बाळाची आई कुठे? कसला विचार करताय माई? विचार करते, विचारते माझीच मला. कुठे होतीस, कुठपर्यंत आलीस? रात्री आरडाओरडा करत पळत होतीस तू रस्त्याने. अरे काय बी आठवण तिला, चार पाच जण मागाव होती तू यार. लोक दगड मारून राहिले, पळता पळता बेहोश होऊन पडले तू. ड्रायव्हर बोला उठा लो, मर जाए, बच्चे वाली है. कुठे जाती तुम्ही? कुठे? म्या सीधा अमरावती. कुठे सोडायचं तुले? आर्वी रोडला सोडतो का? ओ भाई, कहाँ जाना है? सुबह से दो बार सवारी किया, इधर ही बैठी हो. बाटी का दुकान माहित थी. बैठो. पैसे नहीं. बस बस, पैसा होता तो सुबह से यहाँ बैठी रहती क्या? अगर नवऱ्याने ठोकरली तुले, तुले घरात घेऊन मी मरू का? मला बी राहायचंय समाजात, बी राहतरीत जातो उलटी. कुठ कुठ बी, मस्नात, गाडी खाली, नदीत, कुठ बी जा.
क्षितिजावरिया उजळावयाला दाही दिशाया पथला भुदेरे जीवितास अवघ्या मांगल्य बरसो तेजातुनी हे भास्करा क्षितिजावरिया हे भास्करा माई सापडली बाप्पा माई लेख चांडाळाने पळवून नेली होती आता या मनाव तंगडी तोडीते एकेकाची कशी माई लेख सुटून आले बाप्पा चांडाळाने तिडीवर काही कचून बांधले तुले मी आरडले वरडले कुणा मायच्यान पाना फुटला नाही माया डोळ्या समोर तुय तिरडीवरून पळवली माई पोट्टी सुटून आलीस आता मी तुले कुठे जाऊ देणार नाही आणि कुणाला येऊ देणार नाही हा पी सोड सोड मला दे खीर केली आहे तुझ्या आवडीची नानी वती तेव्हापासून खिरीची आवड आज जमून गेलं बघ वांगी पण आणलेत पाटोळ्या केल्यात पोटभर खा जेवढे दिवस तिरडीवर उपाशी बांधून ठेवले त्याने तुले आता आलं ना तर चुलीत घालेन त्या लोकायला बाई मी मडके ठेवले लघवीसाठी जे काय करायचं ते घरात करायचं मी तुला बाहेर जाऊ देणार नाही समाना वाईट बाई पोटभर खाऊन घे हा मी आलंच बाई पोटभर खाऊन घे आता कोणी हात तर लावा लावतील त्याची तिरडे उचलेन मी बाहेर गेली घराला कुलूप लावून गेली
आताच काय चाललं यार आपल्या इकडे काय कळत नाही. ही कोण पकडून आणली बे? अरे ती बुढी पागल झाली. पोटीने बुढीलाच घराबाहेर काढलं नाही म्हणजे झालं. अरे बुढीने मातीत पैसा पुरलाय म्हणे. ए चले आपण टपरीवर जाऊन बोलू. चल चल चल. या माई जेवण घ्या. हे काय भेंडी? तुम्हाला आवडत असं कळलं म्हणून बनवायला लावली आम्ही. तुमची माहिती बरोबर आहे पण अपूर्ण आहे. भेंडी मला आवडत होती पण सोडली. भेंडी आणली पोटीसाठी मसाला बनवून देते. तिला लई आवडते ना. मसाला भरून भेंडी केली तुझ्यासाठी. नानी होती तेव्हापासून भेंडीची लई आवड. आज जमून आलं बघ. ये पोटी ये. बाय. तू कोण कुठली आहे मला नाही माहीत पण मी कुठली आहे मला ठाव आहे. मी तुझी लेक नाही. तू माझी आई नाहीस. तू माझी आई असतीस तर मला हकलून दिली असतीस. गाडीखाली जीव दे म्हणाली असतीस. पण तू माझ्या लेकीला छप्पर दिलास. मला माया दिलीस. तुझे उपकार मी कधीच नाही विसरणार. पण खरं सांगितल्याशिवाय माझा आत्मा शांत नाही होणार. मी खूप प्रयत्न करते खूप दिवसांपासून तुला सांगायचं पण अशी काय बघतेस? रागवलीस माझ्यावर? तू मला तो बाडीत मार. मला तू देऊ पण बोल ग माझ्याशी. बाई मला माफ कर का. हे बाई बाई. गाव सोडायचं. इकडे फिरकायचं नाही. इकडे बिलकुल फिरकायचं नाही. समजलं? मला बाहेर तरी पडू देत ना. चल बहुत हो गया तेरा नाटक. चल झोपडी बळकवतेस रांडे. जा की बाजारात बक्कळ पैसा कमवशील. चल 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 रे येऊन द्यायला झोपडी बळकवते.
माई आराम करून घ्या, उद्या सकाळी भाषण आहे. शेकोटी मिळेल बाळा? थंडी वाजत असेल तर हीटर लावून देतो ना माई. शेकोटीची धग तुझ्या हीटरला नाही बाळा. स्मशानाच्या बाजूने काहीतरी विचित्र आवाज येत होते. काल रात्री काय झालं गावात माहिती का? अरे भूतर्कीचा आवाज आला आणि कुत्री बी रडू लागली. स्मशानाच्या बाजूला रात्रीचा आत्मे भटकतात, कुणी म्हणून रडू बी लागतात. जाऊ नका बाबा तिकडं, उगत बाद व्हायची. हा
कशी ही बोल की झाली घरी उसाड गावाची सुनी रस्ते जही गाती पुन्हा गीती उठावाची कशी ही बोल की झाली घरी उसाड गावाची। माझ्यासाठी पहिली काय आणि शेवटची काय गेरे बाळा हे रडू नग लगीन झालं तुझं आता रडू नग रडायचं नाही शांत रडायचं रडू नग ए बाय तू काऊन रडून राहिली ग सासरी चालली पोर तिच्या मनातली घालमेल कळते का ती कळली तर तुम्ही बी रडायला लागाल क्षितिजावरिया हे भास्करा क्षितिजावरिया हे भास्करा ए चला चला मुलगा बोलायला या उतरा उतरा हा उतरा पुढे माझ्या नावाची चिंदी तुझ्या साक्षीनं बांधते रे बाबा हे काय आजपासून चिंदी मेली आजपासून मी सिंधू सिंधू हो माझी आवडती नदी शाळेपासून मनात बसलेली सिंधू प्रमाणेच तू अखंड राहा तुझ्या मुलीला घेऊन तू इथंच राह आम्ही तिची काळजी घेऊ नाव का हिचं नाव ममता दंडवत देव रक्षण झाली पटकंती हो दिवसा रात्री भजनाला बसले की पायपीठ विसरून जाते आणि लोक भक्तीने पदरात शिदा आणि पैसे टाकतात भगवंताची कृपा
आणि आमच्या कृपेचं काय? चारच इयत्ता शिकली असलीस तरी एवढी अडाणी नाहीयेस. पोरीला आमच्या पदरात टाकून गावोगावी जी कमाई करत फिरतीयेस ती काय फक्त भगवंताची कृपा नाही आहे, आमचीही कृपा आहे. दंडवत. ताई, तुम्ही मला आश्रय दिला, माझ्या लेकीला सांभाळलं. आता जर हात पाय हलवीन म्हणते. पण तू कुठे जाणार, काय करणार? माहित नाही, वाट फुटेल तिथे जात राहील. कुठेतरी माझा हिस्सा असेलच की, आणि तो श्रीकृष्ण आहे की माझ्या पाठीशी. आतमध्ये कुठे चाललात? आओ, माझा कृष्णा राहिलाय, त्याला बोलवून आणते. ओ बाई, तुम्हाला असं आतमध्ये जाता येणार नाही, थांबा तिकडे बाजूला. आओ, माझा कृष्णा राहिलाय, मी बोलवून आणू का इथनच जोरात हाक मारू? ए कृष्णा. ओ बाई, ओ रडताय कशाला? तुम्ही एक काम करा, तुम्ही आतमध्ये जा, गुपचूप त्याला घ्या आणि पटकन बाहेर या. चला. हम सिर्फ कुर्बानिया नहीं अमन चाहते हैं. कश्मीर की घाटियों में बमवारी नहीं, डेवलपमेंट और प्रोग्रेस की आवाज होनी चाहिए. ये हम दुनिया में अमन और शांति के लिए कर रहे हैं, और इसके लिए ये भारत और रशिया मैत्री करार बहुत ही बड़ा कदम है. जय हिंद. मी थोड़ा बोलू का? पारवी दरबार तुन आले, पण हे पाहिलं आणि राहवलं नाही, बोलू का? धन्यवाद, धन्यवाद. मंजिल बहुत दूर है, जाना वहाँ जरूर है, रास्ता मुश्किल है, मरना मंजूर है. कुणीतरी म्हणला मग अशी, पंजाब पेटलाय, आतंक चाललाय, त्यांना सांगा. हमसे ना तू खाने की ना पीने की बात कर, मर्दों की तरह इस दुनिया में जीने की बात कर. जिस मातृभूमि की गोद में अरे तू पला, जिस पवित्र धूल में तू घुटनों के बल चला, उस फटे आंचल को सीने की बात कर, मर्दों की तरह इस दुनिया में जीने की बात कर. बाबा नो, मी एक छोटी सी कृष्ण भक्त है, भजन गाते आणि गावोगावी फिरते, पण कृष्णच बजते, राम नाही, राम नाही. राम क्यों नाही? त्याला कारण आहे बाबा नो, ज्यानं बायकोला सोडली त्याला मी बाई माणसानं का पूजायचं? हां, का पूजायचं? सीतेचा अपमान त्योच माझा अपमान, अशा देवाला मी देवच मानत नाही. तर असं ते माझं पहिलं भाषण, जे मनात येईल ते बोलले. तिथून सिंधूची सिंधुताई झाली. अवघ बालगंधर्व मी त्या 10 मिनिटात काबीश केलं बरं का, पण मनापासून काळजातून बोलले. रामकृष्णापासून पार खलिस्तानपर्यंत बोलले, हे टाळ्यावर टाळ्या, कारण मी दुखावली होते ना, मनातली सगळी भडास बाहेर काढली. बाईपण, तरुण वय,
आणि रस्त्यावरचं आयुष्य त्या सगळ्यापासून सांभाळायचं होतं ना. फार सोसलं पण नवऱ्यानं मारलं आणि पावसाने झुडपलं तो कुणाला सांगणार. पण मी खंबीर होते. पदरात पोर होती ना. 1984 साली दगडूशेठ हलवाई ट्रस्टच्या प्रतापराव गोडशांकडे ममताला दिलं आणि म्हटलं हिला सांभाळा, हिला सांभाळा, हिला सांभाळायला तुम्ही आहात आणि हिच्यासारख्या हजारो अनाथ ममतांना सांभाळायला मला मोकळी करा. त्या पोरी हाका मारून मला बोलवत आहेत. जनावरांचं जगणं मुश्किल केलंय. कसली कसली कलम लावून चौकीत नेऊन पहार तोडवी त्यात. गाय पकडून अशा कोणत्या की गुदमरून मरतील त्या. वाड वडलापासनं हे रान राखत आलो पर ह्यांचे कायदे कानून परागंदा व्हा म्हणत्यात. आम्हा गरीब असणे कोणी वाली नाही होत आई. बाई पेशाबे यांनी मालेबी टट्टी यांनी जोशी साहेब यांना जरा चला. जा झालं का? अहो आज झालं तयारच नव्हते. अहो दर्शन झालं हो पादुकांचं, मग आत कसं जायचं? मला काही कळत नाही. अहो त्या पादुका बघून नमस्कार वगैरे लाजीरवाणं झालंय मला. तुम्ही एक काम करता का, यांना जरा मोकळ्या हवेवर घेऊन जा, म्हणजे शहराची सवय नाही ना. ओ साहेब चला. तुम्ही थांबाय तर मी आलेच. साहेब जिल्ह्यातले फॉरेस्ट गार्ड रिटायर्ड झालेत, त्यांची भरती करायची. चार झालेत ते आम्ही तपासून पाहतो. तीन फॉरेस्ट खूप वेळ वाट पाहिली, बारशी पाय पण नव्हतं. अर्ज खूप लांबून आले आणि पुन्हा तेवढंच लांब जायचं. असं काय बघताय? महाराष्ट्राचे वनमंत्री आहात ना तुम्ही, अर्ज कशासाठी करतात हे पण माहीत नाही. पुन्हा पुन्हा करायला लावताय ते. ए बाई तुला माहिती आहे मी कोण आहे? तोंड सांभाळून बोल. साहेब हुकुमशाही नाही राहिली आता, लोकशाही. तोंड सांभाळून तुम्ही बोला, आदरानं बोलवा, एकेरी नाही. तुम्ही आम्ही म्हणा. हे कोण आहेत माहिती आहे तुला? पोलीस आहेत. मग त्यांच्या हातात काय बघितलंस? तुम्ही याला काय म्हणता माहित नाही पण आमच्या त्याला काय म्हणतात माहितीये? फुकणी, चुलीत फुकायची फुकणी. त्याच्यात गोळ्या नाहीत आणि असतील तरी तुम्ही त्या माझ्यावर चालू शकत नाही. विचारा का? विचारा ना का? मी भलेही कोणी बडी नसेल पण समजा तुम्ही माझ्यावर गोळ्या चालवल्या तर उद्या पेपरात छापून येताना असंच छापून येईल ना की वनमंत्र्याच्या केबिनमध्ये एका बाईचा खून झाला. पंचनामा होईलच की माझा मेल्यानंतर होईल तुमचा चेतेपणी. काम सांग. चिखलदऱ्याला जीवनदान द्या. शक्य नाही. 65 वाघांचा प्रकल्प आहे तिथे. तुमच्या आदिवासींना जुळगाठ मांडला जायला सांगा.
हो साहेब, तुमच्या 550 वाघांसाठी मी माझ्या 5000 गाई वाऱ्यावर सोडू. मला बघतो करतो सांगतो ही उत्तर नको. मला यस किंवा ना या दोन पैकी एकच उत्तर हवंय. आणि जर का बिना निर्णय तुम्ही मला इथनं घालवलं तर मी या ऑफिसरसकट अख्खा ऑफिस पेटवून लावीन आणि स्वतःला बी पेटवून घेईन. मग सगळे प्रश्नच संपतील. न रहेगा बास न बजेगी बासुरी. बोला काय निर्णय देता. कर फेडले ग बाई, गोठ्यात ओली बाळण तीन सांभाळली होतीस. मी जगले कशी जगले मला नाही माहित, पण माझ्यासारखे अनेक जणी आहेत ज्यांना मुलं आहेत, अनाथ आहेत आणि पोचणार कुणी नाही. मी त्यांची आई होईन, त्यांना छप्पर देईन. ज्यांना कुणी नाही त्यांना मी हाय. मला फक्त एकच नातं कळत, मी एकच नातं जगते, आईच आणि मुलाच. काय रे बाळा, मला संभाषण का? नाव काय तुझं? नाव पण नको झालं तुला. दीपक म्हणू. अरे याला अशा सारख्या आकडी येत. घरचे पण बघत नाही, नीट सांभाळत नाही. तरीच नाहीतर वंशाचा दिवा भंगारात कोण टाकेल? सोडतात त्या मुली. आजपासून हा माझा आणि माझ्या जवळच राहील. दीपक हा मी सांभाळलेला माझा पहिला मुलगा. ही अशी इथं तिथं भरकटणारी टाकून दिलेली मुलं मी अक्षरशः उचलून आणलीत आणि मग मी झाले त्यांची आई. या इतक्या लेकरांची आई होत असताना मी माझ्या ममताला कटाक्षानं जाणीवपूर्वक दूर ठेवत होते. का तर माझं मन पोरीत अडकू नये, उन्नीस बीस होऊ नये म्हणून. पण खरं सांगू का, मला नेहमी वाटायचं माझ्या ममताच्या मनात काय येत असेल. ही माझी आई का जगाची आई, ही सगळ्यांची काळजी घेते. मग माझी का काळजी घेत नाही अशीच माझ्याजवळ राहून. पण बाळांनो, शेवटी ते माझंच रक्त, माझीच मुलगी. बाळा मी आहे. मला वाटलं स्वप्नच पडलं. काल तुझं पहिला पेपर होता ना 12वीचा. 2 महिने आधीपासून ठरवते तारीख गाठायची, पण नाही जमलं. रागवलीस करडलीस कर. काहीच नाही, वाट पाहिली. वाईटही वाटलं, पण तू आज भेटलीस ना, सगळं विसरले मी कधीच. असं वाटतंय आजच पहिला दिवस आहे. बाकीच्या मुलींच्या आई वडिलांना बघून आठवण आली असेल ना माझी. आठवणी येते ग, पण असं लाड करून घेण्यासाठी नाही. मला माहिती आहे माझ्यापेक्षा तुझी गरज इतर मुलांना जास्त आहे आणि तुझ्या कामात माझा त्रास नको. तुझे काम करतेस ना ते इतर मुलींचे आई वडील नाही करत. मन भरून पावलं बघ. नको हे समजदार तोंडात गोड कर.
चला झोपायला, चला चला ये चल दीपक, हिला पण घे झोपायला. हा ये चल घे, चला झोपायचं बरं का आता, गप गप झोपा. सिंधुताई. हो मीच सिंधुताई सपकाळ. जन्म झाला नीचे आय मेली, आता तिचा नवरा आणि घरचे म्हणले आय खाणारी पोर ध्या नदीत फेकून. पर तुमचं नाव ऐकून होतो म्हणून इथवर आलो. दोन दिन झालं गाडीत बसून इथवर आलो. आज जरा पाणी देता का? हा या दीपक, पाणी घे. या रे डॉक्टर, काही करून जगवा. ऑब्झर्वेशनसाठी ठेवलंय, आत्ताच काही सांगता येणं कठीण आहे. 7 दिवसानंतर कळेल. मी तुमचे पेपर्स तयार करतो. हॅलो सिंधुताई, मी श्यामराव. श्यामराव मराठवाड्यातून. हा आठवलं, हप्ता झाला फोन करायला सांगितला होता. आमच्याकडे पोरग सोडल्यावर कुणी चौकशी करत नाही ना. बोला की कशी आहे पोर? वाचली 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 रे पोर. बायको घर सोडून जाऊन राहिली म्हणून आमची बेइज्जती झाली. मला लोक म्हणायले दुसरं लगीन कर, मी नाही म्हणलो. मला पोट्ट्यांचा विचार होता. सोडून नाही हकललत तुम्ही, तरी पण पाया पडले. कारण तुम्हीला आत मारलीत म्हणून दुनिया दिसली. मी अनाथ झाले म्हणून अनाथांचं दुःख कळलं. तुले दुनियाची उठाठेव पडली, घराची आठवण राहिली. मागच्या साली घर बांधून काढलं मी माया जीवावं. माहीत असून फिरकलो नाही तुझ्याकडे. तुम्ही सोडलत हकललत तरी मी अजूनही सपकाळचे सिंधुताई सपकाळ. ते उजा अजूनही वाहते मी तुमचा, ते काय कमी आहे. कशाला तर आज घेतेस? तू शेकडो मुलांची आई झालीस, मला आता जरा तुझी 10 मिनिटांसाठी होऊ दे. आणि आता जरा पायाची भिंगरी काढून आराम कर. 12 महिने 24 तास काम, आता या वयात. वयाचं काय बाळा,
आश्रम बांधायला घेतलाय तो पूर्ण तर होऊ देत. आई, तुला कधी तू अशिक्षित राहिल्याची खंत वाटते? म्हणजे तू जगासाठी एवढं सगळं करतेस, सगळ्यांच्या इच्छा जपतेस, तुझी एखादी इच्छा? पत्रकारासारखे प्रश्न विचारू लागली तू. आयुष्य जसं समोर आलं तसं जगत गेले बघ. काही गोष्टी समजायच्या आतच घडून गेल्या. फूल होतं पण गंध घेता आला नाही, पाऊस होता पण भिजता आला नाही, चांदणं होतं पण नाहता आला नाही. पण कशाचंच गम नाही बघ. माझी शिकायची हौस मी तुझ्यात भागवून घेतली. मी तुझ्याबरोबर असले की भूतकाळ आणि वर्तमान दोन्ही काळ जगते. माझ्यासारखी भाग्यवान मीच. खरी भाग्यवान मी. तुझ्यासारखी आईच्या रूपात मैत्रीण मिळाली. तुही तब्येत बरी नाही समजलं म्हणून आलो. आत्ताच भाग्यावर बोलत होते आणि ते दारात उभं होत. ममते, यातला तुझा पप्पा ओळख? ही आपली पोरगी. आपली नाही, तुही. मला पोट्टी झालीस नाही. जी झाली त्यांना तू आपली मानली नाही. 14 वर्षाच्या पोरीला आई पण बाई पण कळत. ती पोरं कळत्या वयात झाली आणि तुमच्या आईने कधीतरी छातीशी लावून दिलं पोरांना. पण यंदा वर्ध्याला आलीस तर माई पोट्टी म्हणून सांगू नकोस. आज जी मुलं मी उचलून आणली आहेत त्यांना मी पोटच्या पोरासारखं वाढवलं, दत्तक नाही दिलं. अहो कित्येक जणांची मी लग्नही केली आहेत. किती जणांची? आज मला 197 जावई आहेत आणि तेवढ्याच मुली देखील. त्यांनी माझ्या पोटी जन्म नाही घेतला, नाही तर तुम्हाला वाटेल ही आधुनिक गांधारी की काय. खरं सांगू का, तसा माझा धृतराष्ट्र या आंधळाच म्हणायचा. पण मी पट्टीनं बांधता डोळस झाले आणि 1000 लेकरांची माई झाली. आता या वयातही अशी बाळणपणं चालूच आहे. आता त्यांना सांभाळायचं म्हणजे राशन लागतं आणि राशन करता भाषण करत फिरत असते गावोगावी पायाला भिंगरी बांधून. भाषण आहे तो राशन आहे. आसमानो माझिया डोळ्यातून वाहू नका, अंतरीच्या वेदना साऱ्या जगा दाऊ नका. हासते आयुष्य माझे पाहुनी माझी दशा, हासते आयुष्य माझे पाहुनी माझी दशा. का तुम्हीही हासता, हासू नका हासू नका. का तुम्हीही हासता, हासू नका हासू नका. जे लहानपणापासून पोटात साठलं होतं ते ओठावर येतं. पण तुम्ही दयावान होऊन गायीवरून जाऊ नका. मी दुःख विकायला नाही आले, मी मोठ्या श्रीमंत देशातून आले. मनाची श्रीमंती असलेली माझी भारत माता. भारत माता अमेरिकेला कुणी मावशी पण म्हणत नाही बाळानो. मी फटकळ बोलते, ते अमेरिकांना सांगा नाही तर मी मंतळावर अडवतील मला. तर असं हे नऊवारीतलं सुंदर ध्यान गोड मानून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, नऊवारी लय बेस्ट.
पायलट तू? मी भारतीय आहे, पण माझे अमेरिकेत राहणाऱ्या मुलीतर्फे हे मी तुम्हाला देतो, नाही म्हणू नका माय ना. अरे क्या बात है, ये तो खतरा है. अख्खं वाक्य तू मराठीत बोलला की, कधी शिकला? आपने हम सबको जीना सिखाया माई, हम क्या एक भाषा नहीं सीख सकते? लीजिए स्वीकार कीजिए. समुद्रावर येऊन सिंधू पॅसिफिक प्रशांत महासागरात मिसळली. लोकांना नदीचं वाहणं दिसतं, तिचं रडणं. ते ती पोटात ठेवून लोकांना दिसते फक्त खळाळताना. माझं पण तसंच नाही का? बाळानो, वरचे 2 मजले डॉलरचे आणि 2 मजले रुपयांनी बांधते. बांधणारे म्हणत होते 200 वर्ष टिकेल. मी म्हटलं टिकावंच लागेल. हर जन्मात सिंधू बनून मीच राहायला येणार आहे इथं. आता एवढ्यानं जोजवलं, आता मला जोजवा की कोणीतरी. दीपक. हॅलो बाई. मुली जेवल्या? शाळेतल्या मुली शाळेत गेल्या? हो बाई, श्रीहरी सब कळाले. करमत नाही मले तुझ्या संग राहायचं. माझ्या संगत राहायचे रा, पण आता मी पत्नी राहिली नाही. माई झाली, कळलं का बाळा? चला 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 चला. मी आमच्या घरातलं सगळ्यात छोट बाळ, साक्षी सिंधुताई सपकाळ, 20 दिवसांच. आणि तुला सगळ्यात मोठं बाळ बघायचं का? ते बघ, श्रीहरी सिंधुताई सपकाळ, 80 वर्ष. हा ते बघा, ते बघा, ते बघा. अरे हळू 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 बाळ बघा, बाळ बघा, बाळ बघा. आहे ना छान छान. आपल्याकडचं सगळ्यात छोटं छोटं बाळ. शेवटची गाडी गेली की आता सकाळी. अरे बाळा, माझ्यासाठी पहिली काय आणि शेवटची काय? मी सिंधुताई सपकाळ. आत फलाटावर कुणापुराला आई हवी आहे का ते बघायला आली आहे. ते म्हणतात परमेश्वराला जगात सर्वत्र पोचता येत नाही,
म्हणून त्याने आईने